we have such classes 70 and 40 capacity का, then जो 70 चा class आहे, it will have much more influence on that noise than your 40 का class. That will be our situation, right? इथून येणारा आवाज हा इथल्यापेक्षा जास्त आहे. सो आपण त्याच्यातून काय म्हटलं होतं की जी काही ऍक्शन आहे इट इज प्रपोर्शनल टू अवर क्वांटिटी. सो सेम कन्सेप्ट आपल्या केमिकल रिएक्शनला अप्लाय होते. केमिकल रिएक्शन मध्ये काय असतं, तर केमिकल रिएक्शन मध्ये आपल्याकडे रिएक्टंट असतात विच गिव्स अस प्रोडक्ट. दिस इज अवर रिएक्शन, राईट. हे जे कन्व्हर्जन आहे त्या कन्व्हर्जनचा जो रेट आहे, राईट, रेट ऑफ कन्व्हर्जन इज प्रपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट. दिस इज अवर इक्वेशन और दिस इज दॅट लॉ ऑफ मास ऍक्शन जो की इथे वर्कआउट होतोय ना. जसा इथे होती आपल्याकडे एक ऍक्शन होती आवाज आणि क्वांटिटी होती नंबर ऑफ स्टुडंट्स. सो सेम वे आपल्याकडे इथे काय असणार आहे, इथे असणार आहे त्या कन्व्हर्जनचा रेट, जे काही कन्व्हर्जन होतोय त्याचा रेट. ही झाली माझी ऍक्शन, जी ऍक्शन प्रपोर्शनल आहे ज्याचं कन्व्हर्जन होतंय त्याच्याशी. सो रेट इज प्रपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन, अँड कॉन्सन्ट्रेशन ज्याचं कन्व्हर्जन होतंय त्याचं कॉन्सन्ट्रेशन. सो बट ऑब्वियस द रिएक्टंट. इज इट क्लिअर? हे क्लिअर आहे का रे प्रत्येकाला? हे क्लिअर आहे का? अरे आहे का क्लिअर? Yes, sir. Yes. Okay. So if we have, let's assume we have the reaction A plus B gives C plus D. So ह्या केस मध्ये if I am talking about the forward reaction which is based on A plus B giving us C plus D, तो त्याचा रेट कोणावर डिपेंडंट असणार आहे? तर त्या रिएक्शनचा रेट डिपेंडंट असणार आहे ऑन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A. करेक्ट. त्या रिएक्शनचा रेट डिपेंड करणार आहे ऑन कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी. और ऍज अ होल मी असं लिहू शकतो का की दॅट रेट इज प्रपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इनटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी विच इज रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन. कॅन आय राईट लाईक दिस? मी काय केलंय, रेट घेतलाय. रेट फॉरवर्ड रिएक्शनचा जो रेट आहे तो प्रपोर्शनल आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए शी, कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी शी. और ऍज अ होल आय कॅन से rate of reaction or rate of forward reaction will be proportional to concentration of A and concentration of B. Okay. Now same way I can write for rate of backward reaction as well. बघा आता लिहून नका घेऊ, आपण डेरिवेशन परत लिहून घेऊ. So rate of backward reaction काय असेल, that will be proportional to concentration of, rate of backward reaction will be proportional to concentration of C. It will be proportional to concentration of D. Or as a whole we can write the rate of backward reaction is proportional to concentration of C into concentration of D. Correct. This will be our situation, forward and backward. Now whenever we want to remove proportionality sign, आपण काय करतो रे? What do we do? Constant add करतो की नाही? Constant add करतो. So हे इक्वेशन मी कसं लिहितोय, the rate of forward reaction equal to कॉन्स्टंट फॉर फॉरवर्ड रिएक्शन. kf काय सांगतोय आपल्याला, सिन्स हे आपण रेटच्या टर्म्स मध्ये म्हणतोय. सो के काय झाला माझा, के झाला माझा रेट कॉन्स्टंट, रेटच्या रिलेटेड आहे ना. सो तो झाला माझा रेट कॉन्स्टंट. अँड व्हाय आय एम रायटिंग एफ, एफ इज फॉर द फॉरवर्ड रिएक्शन. एफ मी लिहितोय फॉर फॉरवर्ड रिएक्शन. सो रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन विल बी कॉन्सन्ट्रेशन ऑफ constant of forward reaction into concentration of A into concentration of B. Same way rate of backward reaction पण आपल्याकडे बनणार आहे constant for backward reaction, rate constant for backward reaction into concentration of C into concentration of D. बेसिकली मी फक्त proportionality sign रिमूव्ह केलंय आणि कॉन्स्टंट ऍड केलेत. ठीक आहे. ते रेट इक्वेशन मध्ये आहेत, सो त्यांना मी रेट कॉन्स्टंट म्हणतोय. करेक्ट. नाव आता आपण काय बोलणार आहे, आता नाव वी आर गोइंग टू टॉक अबाउट द इक्विलिब्रियम सिच्युएशन. इथपर्यंत आलोय आपण. एक रिएक्शन आहे, रिएक्शनचे रेट ऑफ फॉरवर्ड, रेट ऑफ बॅकवर्ड आपण कॅल्क्युलेट केले. आता सिस्टमॅटिक वेने मी परत एकदा लिहून ठेवतो. ठीक आहे, परत एकदा लिहूया. सो वी हॅव द रिएक्शन फॉर A प्लस B गिविंग अस C प्लस D.
is our forward reaction, this is our my forward reaction, and this will be my backward reaction, right? So इथे मी काय लिहीन, that rate of forward reaction is proportional to concentration of A and into concentration of B. Rate of backward reaction will be proportional to concentration of C and concentration of D. हे कशाहून सांगतोय मी, ह्या कन्सेप्ट सांगतोय फ्रॉम लॉ ऑफ मास ऍक्शन. लॉ ऑफ मास ऍक्शन काय सांगतो, that your action is proportional to your mass or your quantity. That is my law of mass action. Now by removing this proportionality sign आपण काय करतो, इक्वेशन घेतो आपल्याकडे, rate of forward reaction equal to kf into concentration of A into concentration of B. Rate of backward reaction equals kb into concentration of A into concentration of B. ठीक आहे. Now what I am doing, बघा आता मी काय करतोय, from equation 1 and equation 2 what I am doing, now I am giving the condition that at equilibrium, आपण at equilibrium ची डेफिनेशन लिहून घेतली आहे. काय equilibrium ची डेफिनेशन, कोणी सांगेल का मला, what is definition of equilibrium? डेफिनेशन ऑफ इक्विलिब्रियम काय असणार आहे? डेफिनेशन ऑफ इक्विलिब्रियम अरे काल सांगितली होती, when rate of change becomes same, that is our equilibrium. की जेव्हा rate of forward reaction equal to rate of backward reaction. एका दिवसात विसरून नसतं जायचं रे. इक्विलिब्रियम ची डेफिनेशन घेतली होती ना आपण काल, इथे कुठेतरी लिहिली पण होती. The change in concentration of reactor and product become constant and rate of change, see the rate of change for forward and backward reaction becomes same. Rate of forward reaction becomes equal to rate of backward reaction. This is our condition. See, now we have three equations, 1, 2 and 3. From using these three equations, can I write like this? Using 1, 2 and 3, what I am writing, the kf into concentration of A into concentration of B equal to kb into concentration of C into concentration of D. हा LHS सेम आहेत ना दोघांचे. See, this is your LHS, this is your RHS. So LHS दोघांचे सेम आहेत. If LHS are same, RHS becomes same. That's the rule. LHS The second equation wrong. Oh, right. AB लिहिले मी, AB लिहिले. That should be C and D. Okay. So from 1, 2 and 3 we will have kf into concentration of A. बघा हे स्क्वेअर ब्रॅकेट आहे. That square bracket is for concentration term. ठीक आहे, concentration term. Concentration म्हणजे जनरली आपण काय घेतो, नंबर ऑफ मोल्स अपॉन व्हॉल्यूम, सॉल्युशन जर असेल तर. ठीक आहे, मोलॅरिटी, मोल फ्रॅक्शन, these are the concentration terms. Now what I am doing, I am just making some changes. की कॉन्स्टंट जे आहेत kf kb आर द कॉन्स्टंट. kf आणि kb काय आहेत आपले, kf and kb are just a rate constant for forward and backward reaction. F is for forward and B is for backward. So what I am doing, I am just taking constant on one side. So kf upon kb will be equal to concentration of C into concentration of D divided by concentration of A into concentration of B. That's our situation. CD by AB. Now kf kb both are constant. बघा constant by constant always a constant value. If I give you 10 is a constant number and if I divide by 5, then at any cost that always be 2. constant number आहे, त्याचं जे आन्सर बनणार आहे, that answer will always be constant.
फिक्स आहे, कॉन्स्टंटच येणार आहे, ऑलवेज ऑलवेज कॉन्स्टंट आहे, राईट. दॅट्स द सिच्युएशन, ते फिक्स आहे, तसंच असणार आहे. सो 10/5 is 2, तसं kf by kb, कॉन्स्टंट बाय कॉन्स्टंट विल ऑलवेज बी कॉन्स्टंट. ज्याला मी काय म्हणतोय, त्याला मी नाव देतोय के सी. नाउ व्हॉट इज दिस के सी? तर बाबा के काय आहे, के स्टँड्स फॉर कॉन्स्टंट. आणि हे कोणत्या प्रोसेस साठी म्हणतोय मी, तर इक्विलिब्रियम साठी सांगतोय की नाही. वी आर टॉकिंग अबाउट इक्विलिब्रियम. सो हा काय झाला माझा, हा झाला माझा इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. आणि सी का टाकतोय मी, सी का ऍड केलाय, कॉज वी आर रायटिंग दिस कॉन्स्टंट इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन. सगळ्यांचे कॉन्सन्ट्रेशन घेतोय ना. सो केसी काय झाला माझा, केसी इज माय इक्विलिब्रियम कॉन्स्टंट इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन. आलंय का रे लक्षात हे इक्वेशन? येस सर. येस. ओके. आता बघा, आपल्याकडे जनरली रिएक्शन जे असतात ना, त्या रिएक्शन ह्या अशा पॅटर्न मध्ये असतात. ए प्लस बीबी रिव्हर्सिबल, सीसी प्लस डीडी. What is this A, B, C, D? Small a, small b, small c, and d. These are our stoichiometric coefficient. Reaction straightforward नसतात, 1:1 रेशो मध्ये नाही वर्क करत all the time. These are my stoichiometric coefficient. So there are always some stoichiometric coefficient attached to it. Maybe ते 1 असतील or नसतील, डिपेंड करेल. असं काही फिक्स नाहीये की तो 1च आहे किंवा 2च आहे. तो व्हॅरी होऊ शकतो. दॅट कॅन बी एनी नंबर. करेक्ट. सो फॉर सच रिएक्शन आपला केसी काय बनतो, तर केसी असतो माझा ऑलवेज इट इज केबी, not kb, it will always be kf upon kb, which will be equal to concentration of c raised to c divided by concentration of d raised to d upon concentration of a raised to a into concentration of b raised to b. म्हणजे काय केलं मी, केसी कसा लिहिला, तर केसी हा ह्या पॅटर्न मध्ये लिहिला. द प्रॉडक्ट जो काही आहे त्या प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन रेस टू त्या प्रॉडक्टची पॉवर और कोएफिशिएंट, त्याचा स्टॉइशियोमेट्रिक कोएफिशिएंट डिवाइडेड बाय रिएक्टेंट का कॉन्सन्ट्रेशन रेस टू रिएक्टेंट का पॉवर. ठीक आहे. सो दिस विल बी अवर इक्वेशन ऑफ केसी. केसीचं इक्वेशन आहे. गॉट इट? येतंय का लक्षात? येस सर. Yes. So if we have reaction from that we can get the value. बघा, समजा मी रिएक्शन सांगितलं, हे लिहून घेऊया आपण डेरिवेशन. जस्ट पहिले एक एक्झाम्पल घेऊ. समजा आपल्याकडे रिएक्शन अशी आहे, 2a प्लस बी रिव्हर्सिबल सी. काय बनेल रे ह्याचा, केसी काय बनेल फॉर दिस रिएक्शन? व्हॉट विल बी व्हॅल्यू ऑफ केसी? Concentration of C Concentration of C upon concentration of A raised to 2 concentration of A raised to 2 into concentration of B. concentration of B. Right? This will be our derivation or equation. आता बघा, आपल्याला आहे ना प्रत्येक रिएक्शन साठी हे फाइंड करता आलं पाहिजे. वन्स वी अंडरस्टँड हाऊ टू गेट केसी, एकदा हा समजला ना की केसी कसा कॅल्क्युलेट करायचा आहे, की झालं, मग कॅल्क्युलेशन एकदम सोपे बनतात. यू विल गेट रिएक्शन. फॉर दॅट रिएक्शन फर्स्ट टार्गेट इज टू गेट दॅट केसी का इक्वेशन. वन्स यू गेट दॅट इक्वेशन, केसीचं एकदा इक्वेशन मिळालं आपल्याला, की मग पुढची सगळी प्रोसेस एकदम सोपी बनून जाते. आणि हे कसं फाइंड करायचंय, तर हे करणं सोपं आहे. जस्ट टेक द प्रॉडक्ट, जो काही प्रॉडक्ट आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन. 2 प्रॉडक्ट असतील तर त्याचं मल्टिप्लिकेशन मध्ये येणार आहे, 3 असतील तर 3 ऍड होतील, 10 असतील तर 10 ऍड होतील. प्रोडक्ट रेस टू उसका स्टॉइशियोमेट्रिक कोएफिशिएंट डिवाइडेड बाय रिएक्टेंट रेस टू उसका स्टॉइशियोमेट्रिक कोएफिशिएंट. इफ यू गेट धिस देन इट्स ऑल गुड. एकदा ते जमलं, कसं काढतोय आपण ते समजलं, की मग पुढचं एकदम सोपं आहे. ठीक आहे. बघा, मी अजून एक रिएक्शन देतो. लेट्स से आपल्याकडे रिएक्शन आहे 2C रिव्हर्सिबल 2B प्लस 4C. ह्यासाठी काय बनेल,
केसी काय बनणार आहे? B. कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी. बघा जो प्रॉडक्ट दिसतोय आपल्याला ना, प्रॉडक्ट म्हणजे राईट साइडला जो दिसतोय ते घेतलं, बी रेस टू 2. 2 Concentration of C raised to 4 सी रेस टू 4 upon डिवायडेड बाय, concentration of C raised to 2. अरे सी सी दोन्हीकडे झालं, सॉरी इथे ए घेत, ते ए घेऊ. सो इथे ए येईल कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी रेस टू 2, राईट. ठीक आहे. सो ह्या वेळेने आपल्याला कॅल्क्युलेशन करायचे आणि त्याच्याशी रिलेटेड काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. ठीक आहे. ते करताना पण आपल्याला अजून एक थोडं डेरिव्हेशनचा पार्ट राहिलाय, तो कव्हर करू अँड देन वी विल प्रोसीड. सो परत एकदा बघा एकदा आणि लिहून घ्या आता माझ्या बरोबर. सो वी हॅव रिएक्शन ए प्लस बी गिव्स सी प्लस डी. दिस इज अवर रिव्हर्सिबल रिएक्शन. रिएक्शन आपली रिव्हर्सिबल आहे. रिव्हर्सिबल आहे म्हणजे काय, तर ती उलटी पण जाणार आहे, रिव्हर्स पण फिरणार आहे. करेक्ट. Now for this reversible reaction, A plus B gives C plus D. We have A plus B to C plus D is forward and C plus D to A plus B is backward. So आपल्याकडे rate of forward reaction काय बनेल? That will be proportional to concentration of A and B. Rate of backward reaction will be concentration proportional to concentration of C and D. That's our law of mass action. Right? Any action will be proportional to that related mass. So आपण काय करतो, proportionality sign काढतोय, constant add करतोय. After adding constant we get two equations. Now we are giving this condition, or condition म्हणायच्या equilibrium ची definition ती आहे. आपण काल घेतली होती equilibrium ची definition. काय सांगते equilibrium ची definition? That these concentrations or the rates of forward and backward reaction become same. डेफिनेशन काय आहे? रेट सेम म्हणतात, कॉन्सन्ट्रेशन सेम म्हणतील का, तर नाही. कॉन्सन्ट्रेशन विल बिकम कॉन्स्टंट, देयर वोंट बी एनी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन. दिस इज अवर कंडिशन. आणि रेट सेम म्हणतात. सो फ्रॉम दॅट रेट ऑफ फॉरवर्ड इक्वल्स रेट ऑफ बॅकवर्ड. आता 1, 2 आणि 3 इक्वेशन आहेत, त्यांचा यूज केलाय मी फक्त. एलएचएस सेम आहे, तो आरएचएस सेम आले. So we got this equation. Let's assume equation 4. आता ह्या इक्वेशनला फक्त रिअरेंज करतोय. केबी जो आहे तो मी इकडे घेऊन गेलो. सो इथे मल्टिप्लिकेशन मध्ये होता, तो डिव्हिजन मध्ये गेला. सो मला मिळालं केएफ बाय केबी इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ डी आहे इथे, आणि हे ए आणि बी चं जे आहे कॉन्सन्ट्रेशन ते आपण इकडे घेऊन आलो. काय बनणार आहे ते डिव्हिजन मध्ये जाणार आहे. सो आपल्याकडे इक्वेशन आलं केएफ बाय केबी इक्वल टू concentration of C into concentration of D divided by concentration of A into concentration of B, and that constant by constant is our constant. Constant by constant is always the constant, which is Kc. That Kc is nothing but, since we are talking about equilibrium, so that constant is of equilibrium. So equilibrium constant, and why I am writing C, for जो constant आपण find करतोय तो कॉन्सन्ट्रेशनच्या टर्म मध्ये करतोय, सी डी ए बी. सो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन. होपफुली लिहून झालं असेल हे ह्या पेजवरचा पार्ट. मी नेक्स्ट ह्याच्यावर जातो. मग मी काय, आपण काय बोलतोय की फॉर रिएक्शन हॅव्हिंग स्टॉइशियोमेट्रिक कोएफिशियंट्स आपल्याकडे काय बनणार आहे, तर कॉन्सन्ट्रेशन रेस टू दॅट स्टॉइशियोमेट्रिक कोएफिशियंट. दिस विल बी अवर केसी. केसी. ओके. आता बघा डेरिव्हेशनचा नेक्स्ट पार्ट काय आहे. इथे आपल्याकडे केसी आलेला आहे. नाउ वी हॅव द केसी. नाउ विल टॉक अबाउट द केपी. केसी झाला, आता केपी बद्दल बोलायचं. सी, मी काय सांगतोय आता, आपल्याकडे रिएक्शन सेम आहे. ए प्लस ए गिव्स ए ऑफ ए गिव्स बी ऑफ प्लस बी ऑफ बी गिव्स C of C plus D of D. But now what I am saying, that all these species are in gaseous state. काय म्हणतोय मी, सगळ्या ज्या स्पेसीज आहेत ना त्या सगळ्या गॅशियस स्टेट मध्ये आहेत, गॅस मध्ये आहेत. सो वेन यू हॅव गॅस, तर गॅस असेल ना, तर गॅस मध्ये आपण कॉन्सन्ट्रेशनच्या ऐवजी वी प्रिफर टू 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 कॅल्क्युलेट द प्रेशर. आपण गॅस साठी जेव्हा जेव्हा गॅस असतो ना, तर गॅस मध्ये
वी प्रिफर टू कॅल्क्युलेट इट प्रेशर. ते सोपं आहे ना, प्रेशर कॅल्क्युलेट करणं सोपं आहे. सो आपण काय करतो, प्रेशर कॅल्क्युलेट करतो. ओके, नाउ अज्युमिंग ऑल ऑफ दिस आर आयडियल गॅसेस. तुम्ही मला आयडियल गॅस इक्वेशन सांगू शकता का, काय असतं ते? व्हॉट इज आयडियल गॅस इक्वेशन? PV is equals to nRT. PV equal to nRT. That's our my ideal gas equation. Now त्या इक्वेशनला आयडियल गॅस लॉ म्हणूया आपण. और इक्वेशनला मी थोडं रिअरेंज केलं तर माझ्याकडे असं इक्वेशन बनेल का बघा. P equal to N by V into RT. Can I write like this? Yes. Now N by V काय असतो? नंबर ऑफ मोल्स अपॉन व्हॉल्यूम काय असतं? Concentration. कॉन्सन्ट्रेशन. इट इज अ कॉन्सन्ट्रेशन. सो असं इक्वेशन बनेल ना आपल्याकडे. प्रेशर इज concentration of that particular species into RT. सो आता बघा माझ्याकडे सगळे गॅस आहेत. सो मी पीए साठी असं इक्वेशन लिहू शकतो का? पीए म्हणजे काय? पार्शियल प्रेशर ऑफ ए. पीए विल बी कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इंटू आरटी. चालेल का असं लिहिलं तर? partial pressure of A will be dependent on that concentration. कारण RT तर कॉन्स्टंट आहेत ना, RT कॉन्स्टंट येणार आहेत. आपण एखादी रिएक्शन स्टडी करतो, एखाद्या गॅस चेंबर मध्ये रिएक्शन चालू आहे, तर त्या सगळ्या गॅसेस साठी ए बी सी डी सगळ्या गॅसेस साठी वी विल हॅव टेम्परेचर कॉन्स्टंट आणि आर इज युअर मोलर गॅस कॉन्स्टंट. सो आर अँड टी तर कॉन्स्टंट आहेत. सो प्रेशर ऑफ ए काय बनेल? दॅट विल बी concentration of A into RT. Yes or no? Yes, sir. Yes. PB काय बनेल? PB. What will be PB? PB is the partial pressure of gas B. That will be concentration of B into RT. Right? PC काय बनेल? Concentration of C into RT. And what will be PD? It will be concentration of D into RT. Yes or no? बरोबर आहे का रे? पीए पीबी पीसी and PD. Yes, sir. Yes. Okay, now see from this equation what I am saying, or this equation, since R and T are constant, मी असं म्हणू शकतो का the pressure is proportional to concentration. More the concentration, more is the pressure. Lesser the concentration, lesser is the pressure. Can I say like this? The direct relation between pressure and concentration? Yes, we can write like that. Because R is constant, T is constant. तुम्ही टेम्परेचर कॉन्स्टंट थोडी असतं. टेम्परेचर कॉन्स्टंट नसतं, बट जे स्पेसिस आहेत आपल्या रिएक्शन मध्ये ए बी सी डी सगळ्यांसाठी सेम टेम्परेचर असणार आहे, कॉन्स्टंट टेम्परेचर असणार आहे. सो हे कॉन्स्टंट जर असतील तर मी इक्वल साइन आणि कॉन्स्टंट टर्म रिमूव्ह केल्या की प्रपोर्शनॅलिटी साइन ऍड होणार. वाइस वर्सा सिच्युएशन आहे. सो प्रेशर इज प्रपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन. सो बघा आता मग मी काय इक्वेशन लिहितोय. ऍट इक्विलिब्रियम फॉर गॅसियस रिएक्शन आपल्याकडे काय बनेल? आपल्याकडे येईल केपी इक्वल टू प्रेशर ऑफ ए पार्शियल नॉट ए partial pressure of C into raised to C into partial pressure of D raised to D divided by partial pressure of A raised to A and partial pressure of B raised to B. तुम्ही असं हे असं कसं काय आणलं? तर केसीचं इक्वेशन आहे बघा आपल्याकडे. इथे आपल्याकडे केसीचं इक्वेशन आहे. सो त्याच्यामध्ये मी इथून काय सांगतोय आता, सी दिस इज अवर वन इक्वेशन. आता इक्वेशनचा हा नंबर काय आहे? 4, 5. दिस इज माय इक्वेशन नंबर 6 घेऊ आपण. हे इक्वेशन 5 असेल. दिस इज अवर इक्वेशन नंबर 5. So from equation 6 and equation 7, let's say this is our equation 7, this is 8, so this is 9. So from equation 6 and 9 काय सांगतात की 6 मध्ये सांगतो आपण केसी कॉन्सन्ट्रेशन आहेत आणि प्रेशर इज प्रपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन आहेत, विच इंडिकेट की आपण कॉन्सन्ट्रेशनला प्रेशरने रिप्लेस करू शकतो. वी कॅन रिप्लेस कॉन्सन्ट्रेशन बाय प्रेशर. सो केपी आपल्याकडे काय बनेल? इट विल बी
PC raised to C into PD raised to D divided by PA raised to A into PB raised to B. KP काय असेल रे? What will be KP? जसं मी तुम्हाला KC सांगितला होता, it is a equilibrium constant in terms of concentration. So KP काय झाला? What will be KP? Equilibrium constant at term of pressure. Good. It is equilibrium constant in terms of pressure, right? So now बघा आता आपल्याकडे we have this equation number 10. हे चार इक्वेशन आहेत ना, PA, PB, PC आणि PD. This is my equation number 10 and this is my equation number 11. So now what I am doing, I am going to add this equation 10 के values in equation 11. मी इथेच लिहितो म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. इक्वेशन 10 च्या व्हॅल्यू इक्वेशन 11 मध्ये ऍड जर केल्या तर असं बनतंय का बघा बरं तुम्ही, की कॉन्सन्ट्रेशन ऑफ A into RT raised to A, sorry C raised to RT. पहिले एच का घेतोय? सी PC काय आहे? व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ PC इन इक्वेशन 10? कॉन्सन्ट्रेशन ऑफ C into RT raised to small c. PD ची व्हॅल्यू काय आहे? तर कॉन्सन्ट्रेशन ऑफ B into RT raised to small d. PA ची व्हॅल्यू आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ A into RT raised to small a and concentration of B into RT raised to small b. समजतंय का मी काय केलं? 10 इक्वेशन 10 च्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या इक्वेशन 11 मध्ये सबस्टिट्यूट केल्या. आता मी तुम्हाला दोन मॅथमॅटिक्सच्या कन्सेप्ट विचारतो की आपल्याकडे जर असं असेल A into B raised to x, तर मी त्याला असं लिहू शकतो का? सांगा बरं मला. A raised to x into B raised to x लिहू शकतो का? येस. समजा माझ्याकडे असं असेल A raised to x into A raised to y असेल, तर मी त्याला असं लिहू शकतो का? A raised to x plus y. येस. आणि समजा A raised to x असेल डिवायडेड बाय A raised to y असेल, तर आय कॅन राईट लाईक A raised to x minus y. आता ह्या तीन टर्म फक्त आपण आता इथे यूज करणार आहे. सो फर्स्ट वी विल यूज दिस. तर समजा मी ही यूज केली तर माझ्याकडे बघा असं इक्वेशन बनतंय का? C आहे आणि RT आहे. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ C raised to C into RT, देन RT raised to अगेन C येणार आहे ना आपल्याकडे. आणि मी दोन कलर कोड मध्ये लिहितो या गोष्टी सो दॅट ते समजायला सोप्या जातील. C raised to C येणार आहे, कॉन्सन्ट्रेशन ऑफ C raised to C, देन कॉन्सन्ट्रेशन ऑफ D raised to D येणार आहे डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ A raised to A, कॉन्सन्ट्रेशन ऑफ B raised to B. हे येईल का? असं होणार आहे ना. C बघा हा पार्ट C, D, A आणि B. Also we will have another term RT raised to C, whole RT raised to C, RT raised to D, इथे RT raised to A आणि RT raised to B. येतंय का असंच इक्वेशन? येतंय का? येस. आता ब्ल्यू वाला पार्ट जो आहे ना त्याच्यावर फोकस करा. तर ते असं काही इक्वेशन आहे का आपल्याकडे जो ब्ल्यू मधला पार्ट आहे ते? Isn't it the value of Kc? आहे का ती? केसीच आहे ना ब्ल्यू वाला पार्ट, दॅट्स द Kc. नाउ फोकस ऑन ग्रीन वाला पार्ट. बघा ग्रीन वाला पार्ट मध्ये काय बेस सेम आहे, बेस आपला सेम आहे RT RT, इथे पण RT RT. सो हे काय बनेल रे फायनल इक्वेशन? मी असं लिहू शकतो का? बघा मी डिरेक्टली इक्वेशन लिहून ठेवतो इथे. हे क्लिअर करू आपण. दॅट Kp इक्वल टू Kc into RT raised to C plus D. RT raised to काय येणार आहे? C plus D divided by RT raised to A plus B. आणि हे अजून असं सिम्प्लिफाय केलं तर Kc into RT raised to C plus D minus A plus B. येईल का असंच इक्वेशन?
Yes, sir. येस. नाउ व्हॉट इज CDAB? काय आहेत हे रे? CDAB काय आहेत? व्हॉट इज दिस? Coefficient. Yes. So aren't they the C and D are the number of, can I say like this, that C and D are just number of moles of product, and A plus B is number of moles of reactant. मी असं म्हणू शकतो का? NP and NR. Yes. Yes. So basically हे असं झालं का? KC raised into RT raised to NP minus NR. And this NP minus NR is just nothing but the change in number of moles. So Kc into RT raised to delta N. Kp काय आला माझ्याकडे? Kp आला माझ्याकडे Kc into RT raised to delta N. आला का इक्वेशन? हे आलं का इक्वेशन प्रत्येकाला? येतंय का? समजतंय का? हो सर. ठीक आहे. जर एकदा पटकन लिहून घ्या. हे लिहून घेतलंय ना आपण? आय गेस इथून पुढचं लिहायचं. करेक्ट? लिहून झालं की मला सांगा फक्त पटकन आणि पटापट लिहा. Excuse me, sir. येस. Sir, last slide वरती ते C plus D is equal to NP कसं आलं? ओके. C प्लस डी इक्वल टू NP कसं आलं? तर बघ, हे बघ इथे आहेत ना आपल्याकडे. दिस इज युअर C अँड दिस इज युअर D. हे असं आहे का की म्हणजे आपण असं करतो ना स्टॉइशियोमेट्री मध्ये, बघ असं लिहितो आपण. समजा मी हे रिअल लाईफचं इक्वेशन घेऊ, N2 प्लस थ्राइस ऑफ H2 रिव्हर्सिबल ट्वाइस ऑफ NH2 अशी मी रिएक्शन घेतोय. तर आपण असं लिहितो का ते बॅलन्सिंग करताना की 1 मोल ऑफ N2 विल रिॲक्ट विथ 3 मोल ऑफ H2 टू गिव्ह मी 2 मोल ऑफ NH3? लिहितो असं? नाही. नाही लिहित. बघ स्टॉइशियोमेट्री मध्ये आपण केलं होतं. स्टॉइशियोमेट्री मध्ये Sir, काय आपण बोलले तुम्ही? स्टॉइशियोमेट्री मध्ये आपण हे असं घेतो ना, जे कोइफिशियंट असतात आपले रिएक्टंटचे कोइफिशियंट और प्रॉडक्टचे कोइफिशियंट असतात, ते आपण असे मेन्शन करतो की नाही, दॅट हे काय इंडिकेट करतात कोइफिशियंट की 1 मोल ऑफ N2 विल रिॲक्ट विथ 3 मोल ऑफ H2 टू गिव्ह मी 2 मोल ऑफ NH3. Yes, sir. येस. आता हे 1 आणि 3 काय आहेत? व्हॉट इज 1 अँड 3? इजंट इट नंबर ऑफ मोल्स ऑफ रिएक्टंट? 1 and 3 म्हणजे मी असं म्हणू शकतो का की आपल्याकडे रिएक्टंटचे नंबर ऑफ मोल्स ऑफ रिएक्टंट आर 4, नंबर ऑफ Yes. मोल्स ऑफ प्रोडक्ट आर 2, राईट? सो तर हेच आहे ना, मग हे जे कोइफिशियंट होते तेच तर हे कोइफिशियंट आहेत. सी आणि डी कोणाचे कोइफिशियंट आहेत? तर आपल्या रिएक्शन मध्ये जो प्रोडक्ट आहे त्याचे. सो सी प्लस डी काय झाला? सी प्लस डी विल टेल मी किती नंबर ऑफ मोल्स ऑफ प्रोडक्ट बनलेत. आणि ए प्लस बी जो आहे तो काय झाला माझा? ए आणि हा बी हाचा रिएक्टंट आहे, तो नंबर ऑफ मोल्स ऑफ रिएक्टंट. Okay, sir. आणि मग एनपी मायनस एनआर काय आला? एनपी मायनस एनआर हा काय सांगणार आहे? तर जेव्हा रिएक्शन आपण परफॉर्म करतोय, वेन वी आर परफॉर्मिंग द रिएक्शन, नंबर ऑफ चेंज इन नंबर ऑफ मोल्स किती येतोय? बघा इथे मी असं जर केलं ना, एनआर 4 आहे, एनपी 2 आहे, सो डेल्टा एन काय झाला माझा? -2 आला. म्हणजे रिएक्शन प्रोसीड जेव्हा होणार आहे, फॉरवर्डला प्रोसीड जेव्हा होणार आहे, तेव्हा ती 2 मोल डिक्रीज होऊन होणार आहे. इथले 4 मोल रिएक्ट करतील तेव्हा इथे 2 बनतायत, म्हणजे 2 कमी होत आहेत, राईट? चेंज इन नंबर ऑफ मोल्स मिळाला मला. Yes. ती इक्वेशन होपफुली तुम्हाला समजलं असेल. एवढंच आहे ह्या चॅप्टरला केपी आणि केसी येणं, कॅल्क्युलेट करता येणं, एवढंच आहे. आता ह्याच्या पुढे आपल्याला आहे ना फक्त ह्याचे ऍप्लिकेशन बघायचे. आतापर्यंत आपण थेरी बघितली की काय आहे एक्झॅक्टली, केपी काय आहे, केसी काय आहे, त्यांचं रिलेशन काय आहे, एवढं बघितलं. नाऊ वी आर गोइंग टू अप्लाय धीस थिंग्स. ह्या फक्त अप्लाय करायच्यात, बस, बाकी काहीच करायचं नाहीये.
आणि अप्लाय पण कशा वेने करायचं, मी तुम्हाला पहिले क्वेश्चनची आयडिया देतो की एक्झाम मध्ये क्वेश्चन कसे असतात, ह्याच्यावरून बेसिकली काय म्हणजे काय क्वेश्चनचा पॅटर्न काय असणार आहे त्याची आयडिया देतो, आणि मग मी आपण ऍप्लिकेशन चालू करू. ऍप्लिकेशन आपण सगळे ऍप्लिकेशन आहेत ना ते रिएक्शन स्टडी म्हणजे क्वेश्चन थ्रूच करणार आहे. एक पण आता ऍप्लिकेशन मी तुम्हाला असंच नाही सांगत बसणार. वी विल टेक द क्वेश्चन, वी विल सॉल्व द क्वेश्चन अँड देन आय विल टेल यू की हा बाबा हे ऍप्लिकेशन आहे. जेव्हा ऑफलाईन बॅच असतात ना, तर ऑफलाईन बॅच मध्ये मी हे जे काही डेरिव्हेशन आहे ना, हे डेरिव्हेशन 2-3दा लिहून घेतो. आता सिन्स आपण ऑनलाईन मध्ये आहोत, सो मला तुमच्याकडून असं लिहून नाही घेता येणार, पण मग तुम्ही तुमचं ते करा. यू स्टार्ट विथ द रिएक्शन. इनिशियली 2 टाइम्स बघूनच लिहायचं, ऍज इट इज 2 टाइम्स आहे ना, ऍज इट इज हे बघून लिहायचं. अँड देन थर्ड टाइम ट्राय करायचं की एक पण स्टेप न बघता मला स्टेप बाय स्टेप सगळं जमतंय की नाही. ठीक आहे, सो आजसाठी हा तुमचा होमवर्क असणार आहे. ट्राय करायचंय 2 टाइम्स बघून लिहायला, बिंदास लिहायचं, बघूनच ऍज इट इज स्टेप बाय स्टेप लिहित जायचं. अँड देन थर्ड टाइम, आणि लिहिताना म्हणजे बघून लिहायचं म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे की ह्याच्यानंतर हे करतोय तर ते का करतोय. सो ह्या सगळ्या स्टेप 2 टाइम्स करायच्या बघून, आणि देन थर्ड टाइम ट्राय करायचं न बघून लिहितं. इन केस जर नसेल जमत तर त्या केसमध्ये परत एकदा बघून लिहा आणि मग करा. कुठून कुठपर्यंत, तर इथून चालू करतो आपण. वी स्टार्ट फ्रॉम, दिस इज अवर स्टार्टिंग पॉइंट, दिस इज अवर स्टार्टिंग पॉइंट अँड दिस इज अवर एंड पॉइंट. एंड नाही, एंड डी, ई एंड डी. ठीक आहे, स्टार्ट पॉइंट एंड पॉइंट, हे एवढं जमलं पाहिजे. हे झालंय का लिहून हे सगळ्यांचं? येस. येस. तर हे घ्या पटकन. झालं हे? तर छोटं होतं, झालं असेल. ठीक आहे, आता मी तुम्हाला पहिली आयडिया ही देतो की एक्झॅक्टली क्वेश्चनचा पॅटर्न काय असतो. सी, वी हॅव ऑल द इक्वेशन्स केसी केपी, 3 इक्वेशन आहेत आपल्याकडे टोटल. केसी, देन केपी अँड रिलेशन बिटवीन केसी अँड केपी, रिलेशन ऑफ केसी केपी. ठीक आहे, आता ह्या 3 इक्वेशनच्या बेसवर आपल्याला क्वेश्चन, डिफरंट क्वेश्चन येतात. सी, कसे येणार आहेत क्वेश्चन? केसी वरून क्वेश्चन काय असेल, तर दे विल गिव्ह यू द कॉन्सन्ट्रेशन व्हॅल्यूज, कॉन्सन्ट्रेशन देतील. हा, वन मोर थिंग, अजून एक गोष्ट लक्षात घ्या. हे जे इक्वेशन आपण लिहिलेत केसी आणि केपीचे, हे जे काही कॉन्सन्ट्रेशन आहेत ना रे, हे जे काही कॉन्सन्ट्रेशन आहेत सी, डी, ए आणि बी, हे कोणते कॉन्सन्ट्रेशन आहेत? कोणते कॉन्सन्ट्रेशन आहेत? तर धीज आर युअर इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन्स. हे सगळे इक्विलिब्रियमचे कॉन्सन्ट्रेशन आहेत, इक्विलिब्रियमचे कॉन्सन्ट्रेशन आहेत. ठीक आहे, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन, दोघांमध्ये फरक आहे, लक्षात घ्या तो नीट. इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन आणि इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन काय असतं? ते जे स्टार्टला असणार आहे ते कॉन्सन्ट्रेशन. इक्विलिब्रियम विल बी द इक्विलिब्रियम का कॉन्सन्ट्रेशन. सो फर्स्ट दे विल गिव्ह यू द इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन, इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन. फ्रॉम दॅट इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन मधून आपल्याला केसी कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे. मे बी ते काय करतील, 2 स्पेसिस आहेत, तर 2 स्पेसिस मधलं एक इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन, मी सी इक्यू लिहितो, ते देतील. देन केसी देतील, आणि मग दुसऱ्याचा इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन विचारतील. हा एक टाईप असू शकतो. मे बी ते इनिशियल कॉन्सन्ट्रेशन देतील, सी आय लिहितो मी, सी आय इनिशियल कॉन्सन्ट्रेशन देतील, केसी देतील, आणि मग इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन कॅल्क्युलेट करायला सांगतील. ठीक आहे, मे बी ते केसी देतील, दे विल गिव्ह अस केसी,
अँड फ्रॉम दॅट दे विल आस्क टू फाइंड केपी. फर्स्ट हे सगळे होते ना, हे फक्त केसीच्या इक्वेशनवर बेस्ड होते. हे जे असणार आहे, जो मॅक्सिमम विचारला जाणार आहे की केसी वरून केपी और केपी वरून केसी फाइंड करा, तो आहे केसी केपीच्या रिलेशन मधला क्वेश्चन. सेम वे प्रेशर रिलेटेड पण असू शकतात आपल्याला, की प्रेशर आहे, प्रेशर गिवन आहे, मे बी टोटल प्रेशर गिवन असेल, टोटल प्रेशर, आणि मग त्याच्यावरून आपल्याला केपी फाइंड करायचं असेल, पार्शियल प्रेशर फाइंड करायचं असेल, असं काहीतरी असेल. और केपी गिवन आहे, त्याच्यावरून आपल्याला टोटल प्रेशर फाइंड करायचंय और पार्शियल प्रेशर फाइंड करायचंय, असं काहीतरी असणार आहे. तर ह्या टाईपचे आपल्याला क्वेश्चन्स असणार, ह्या टाईपचे आपल्याला क्वेश्चन्स असणार आहेत. तर हे सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला अंडरस्टँड करायचंय की रिएक्शन मध्ये जेव्हा आपण चेंज करतो तेव्हा काय होतं. मी जे बोलतोय ना, आता कन्फ्युज होत असाल तुम्ही की एक्झॅक्टली काय म्हणतात सर, हे काय म्हणतात, रिएक्शन मध्ये चेंज केल्यावर काय चेंज होतो म्हणजे काय. सी नाव आय विल गिव्ह यू 2 रिएक्शन्स, तुम्ही मला त्याचे फक्त केसीच्या व्हॅल्यूज सांगा. 2 रिएक्शन सांगतो, केसीच्या व्हॅल्यू सांगा. सिंपल रिएक्शन स्टार्ट करू. ए रिव्हर्सिबल बी, व्हॉट विल बी व्हॅल्यू ऑफ केसी गाईज. केसी काय असेल? 1. 1 असेल का? इक्वेशन, केसीचं इक्वेशन काय असेल? B/A. बी बाय ए ना, बी बाय ए, कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. आता मी काय करतो, या रिएक्शनला रिव्हर्स करतो, उलट केलं रिएक्शनला. अज्युम करा मी रिएक्शनला उलट केलं, बी रिव्हर्सिबल ए. ह्या रिएक्शन साठी केसी काय असेल? तर मी तो केसी प्राईम म्हणून म्हणतो. केसी प्राईम काय असेल? Concentration of A upon concentration of B. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी. हे असं आहे का? हे असं आहे का? 1 बाय केसी, 1 बाय केसी म्हणूनच येते ना हा. बघा 1 बाय जर केसी केला ना मी, 1 बाय केसी इथे, तर हा उलटा होणार आहे. 1 बाय केसी काय असतो? डिनॉमिनेटर न्यूमरेटर मध्ये गेला, न्यूमरेटर डिनॉमिनेटर मध्ये गेला. आहे का रे असंच? असंच होतंय का? Yes. सो बेसिकली बघा मी काय केलंय, रिएक्शनला रिव्हर्स केला, रिएक्शनचा रिव्हर्स केलं, ठीक आहे. प्रॉडक्टचा रिएक्टंट, रिएक्टंटचा प्रॉडक्ट केला, रिएक्शन रिव्हर्स केली. इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचा काय मिळाला आपल्याला? इनव्हर्स मिळाला. येस ऑर नो? रिएक्शन रिव्हर्स केली, इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचा इनव्हर्स मिळाला. सी आता सेम रिएक्शनला मी परत काय करतोय बघा, मी रिएक्शन आता अशी घेतो, डबल केली रिएक्शन, 2A रिव्हर्सिबल 2B. काय बनेल मला सांगा बरं, केसी प्राईम काय बनेल? ते प्राईम म्हणजे तो वेगळा आहे ह्यासाठी टाकतोय, हे डोक्यावर जे लाईन मारतोय ना ती प्राईम आहे. इथे काय बनेल, केसी प्राईम काय बनेल? Concentration of B square divided by concentration of A square. बी का स्क्वेअर डिवाइडेड बाय ए का स्क्वेअर. हे असं आहे ना, कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी अपॉन ए चा स्क्वेअर, आणि बी अपॉन ए म्हणजेच काय, तर केसी आहे, तर केसीचा स्क्वेअर. सी रिएक्शन आपण डबल केली, रिएक्शनला मी डबल केला, तर आपला इक्विलिब्रियम कॉन्स्टंट काय झाला? इक्विलिब्रियम कॉन्स्टंट काय होतोय? स्क्वेअर होतोय का त्याचा? रिएक्शन डबल केली, इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचा स्क्वेअर झाला. येस ऑर नो? हो की नाही? येस. जर डबल केली तर स्क्वेअर होतोय, जर मी हाफ केली तर काय होईल रे मग? हाफ केली तर काय होईल? स्क्वेअर रूट होणार आहे. हाफ केली तर स्क्वेअर रूट होणार आहे. ओके. और बेसिकली मी असं म्हणू शकतो, रिएक्शनला मी एक्स टाइम्स केलं, रिएक्शनला एक्स टाइम्स केलं. एक्स टाइम्स म्हणजे काहीतरी मल्टिप्लाय करतोय रे, की एक्स ऑफ ए रिव्हर्सिबल एक्स ऑफ बी. मग एक्स काही पण असू शकतो, दॅट कॅन बी एनिथिंग, हाफ, 2, 5, 10, 50, 100, 1000, वॉट एव्हर. त्या केसमध्ये माझा केसी प्राईम हा असा बनेल ना, कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी रेस टू एक्स अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू एक्स, विच इज नथिंग बट केसी रेस टू एक्स. सो केसी काय बनणार आहे, दॅट विल बिकम इन पॉवर ऑफ एक्स, असंच बनेल ना, म्हणते का?
हो. हो. आता बघा मी अजून एक रिएक्शन ऍड करतो इथे, ठीक आहे. अजून एक रिएक्शन ऍड करतो. लेट से मला सांगा सी रिव्हर्सिबल डी ही रिएक्शन आहे माझ्याकडे. तर त्यासाठी मला केसी काय येतोय सांगा. सी रिव्हर्सिबल डी, केसी काय येईल इथे? तर केसीला डबल प्राईम म्हणू आपण. असं बनेल कॉन्सन्ट्रेशन ऑफ डी इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. ओके. आता बघा मी काय म्हणतोय, ही आपल्याकडे रिएक्शन डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ CH. यस. अरे मी का असं काहीतरी लिहून ठेवतो. सी सी जागे आहेत हे पण दिसतंय इथे. सो समजा मी ही रिएक्शन 1 आणि रिएक्शन 2 ह्यांना ऍड केलं तर माझ्याकडे अशी रिएक्शन बनेल का? ए प्लस सी रिव्हर्सिबल बी प्लस डी. आणि ह्याच्यासाठी जो केसी येईल आता माझ्याकडे, ह्याच्यासाठी केसी येईल मे बी केसी एक्स म्हणू आपण काहीतरी. उगीच नाव देतोय मी, एक्स नको द्यायला. हा चल जाऊ दे, एक्स देऊन टाकू. ओके. हा असा येईल का माझ्याकडे? केसी एक्स विल बी कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ डी अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी. नाउ इमॅजिन, तुम्ही मला रिलेशन सांगा ह्या तीन गोष्टींमधलं. 1, 2 आणि 3 काय रिलेशन मिळते रे आपल्याला? काय रिलेशन आहे आपल्याला? KCX is equal to KC into KC prime. येस. मल्टिप्लाय होतात का? मी काय केलं, रिएक्शनची ऍडिशन केली. व्हॉट डिड आय डू? आय जस्ट ऍडेड द रिएक्शनची ऍडिशन केली. तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट काय झाले? मल्टिप्लाय झाले. झालेत का हे मल्टिप्लाय? Yes. येस. सो समजा मी रिएक्शनच्या ऍडिशनच्या ऐवजी जर सबट्रॅक्शन केलं तर रिएक्शननी सबट्रॅक्ट केली, Divide. डिवाइड होणार आहे. समजतायत का रे की रिएक्शनवर एखादी स्टेप आपण जर फॉलो केली, रिएक्शनवर काही स्टेप केली तर त्याचा केसी वर कसा इम्पॅक्ट पडतोय हे लक्षात येतंय का तुमच्या? बघा हेच एवढंच इम्पॉर्टंट आहे. हे एवढं एकदा समजलं ना की काय एक्झॅक्टली इम्पॅक्ट आहे, तो एकदा समजला की मग रिएक्शनचे कॅल्क्युलेशन एकदम सोपे बनून जातात. ते पटकन लिहून घ्या. सी झाली. आता थेरी संपलेली आहे. ही शेवटची थेरी होती माझ्याकडून ह्या चॅप्टर साठी. नाउ हिअर ऑनवर्ड्स वी आर गोइंग टू सॉल्व ओनली प्रॉब्लेम्स. अब बस प्रॉब्लम है जिंदगी में नहीं, इस चॅप्टर में. ठीक आहे, हे लिहून घ्या पटकन. आणि आजचा होमवर्क जो आहे, आज मी आता काही प्रॉब्लेम क्वेश्चन सॉल्व्ह नाही करत, उद्याच आपण सॉल्व्ह करू सगळे क्वेश्चन. बट आजसाठी एवढं नक्की करा, जो होमवर्क सांगितलाय तो नक्की कम्प्लीट करा. ट्राय टू राईट 2 टाइम्स फर्स्ट, आणि बाय लाईक बघूनच लिहायचं. 2 टाइम्स बघून बिंदास कंपल्सरी. आणि देन नेक्स्ट टाइम जेव्हा लिहाल ना तेव्हा ते न बघता लिहिता आलं पाहिजे. होपफुली तुम्ही कराल ह्या गोष्टी. ठीक आहे. ऑल राईट देन, चला मग एंड करू मी लेक्चर. भेटूया आपण उद्या. सर येस. सर क्लास रोज 3लाच असेल का आता? क्लास सध्या तरी 3ला आहे, म्हणजे ऍटलिस्ट डिसेंबर एंड पर्यंत. त्यानंतर लेट्स सी, पॉसिबल असेल तर चेंज करतो. तुम्हाला म्हणजे काही प्रॉब्लेम आहे का 3 वाजताचा? नाही, प्रॉब्लेम काही नाहीये सर, पण असे क्लासेस मध्ये खूप गॅप व्हायला लागलाय आता ना. म्हणजे 3ला 5:30 नाही तर कंटिन्युअस नाही आहेत. मॅथ्सचं किती वाजता असतं? 5 नाही तर 5:30ला असतं. ओके. मी काय करतो, मी म्हणजे अलगेस्तानशी बोलून घेतो एकदा आणि आमचं एकत्र करून घेतो, केमिस्ट्री आणि फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स. कारण फिजिक्स एकत्र होणं तर पॉसिबल होणार नाही. जरा सरांचं जे काही शेड्यूल आहे निशांत सरांचं, तर ते खूपच पॅक्ट आहे की त्यांना मॉर्निंगलाच घ्यावं लागेल. आणि 6 to 7च्या पुढे जर 7 to 8 घ्यायचं म्हटलं तर काही जणांचे कॉलेज पण असतात. सो 7 to 8 घेता येणार नाही. ठीक आहे त्यामुळे सर. मी अलगेस्तानशी बोलून घेतो आणि मग आमचं कंबाईन करतो जरा काहीतरी, असं कंटिन्युअस येईल असं काहीतरी करतो. सर बायोलॉजी पण
हा सर बायो किती वाजता असतं आणि 7:32 7:30. ठीक आहे, मी बायोच्या सरांशी पण बोलून घेतो आणि काहीतरी करतो. ठीक आहे, बट हा डिसेंबर एंड पर्यंत थोडं ऍडजस्ट करा. मी नेक्स्ट ह्याच्यामध्ये प्रॉपर करून घेतो काहीतरी. चालेल, चला बाय देन, भेटू आपण उद्या.